लहानपणापासून आपल्याला पैशांबद्दल आणि बचतीबद्दल एक अत्यंत गुदमरवणारा, भीतीदायक आणि आपली सर्व स्वप्ने मारून टाकणारा सल्ला वारंवार दिला जातो. आपल्याला नेहमी सांगितले जाते की बाहेरचा चहा पिणे बंद कर, मित्रांसोबत हॉटेलमध्ये जेवायला जाऊ नकोस, स्वतःच्या आवडत्या ब्रँडचे महागडे कपडे घेऊ नकोस, स्वतःच्या इच्छा मारून एक एक रुपया वाचव आणि मगच तू आयुष्यात श्रीमंत होशील. आपण हे सर्व गरिबीचे सल्ले ऐकतो आणि मग जेव्हा आपण महिनाभर रात्रंदिवस राबून स्वतःच्या कष्टाची कमाई हातात घेतो आणि त्यातून स्वतःसाठी एखादी अत्यंत आवडीची वस्तू घेतो, तेव्हा आपल्याला आतून एक भयंकर अपराधीपणा वाटायला लागतो. आपल्याला वाटते की आपण आपले पैसे वाया घालवत आहोत. आपण कॉफी पितानाही विचार करतो की हे 100 रुपये मी वाचवायला हवे होते. पैशांचा आनंद घेण्याऐवजी आपण पैशांच्या भीतीत जगायला लागतो. पण मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत जळजळीत आणि तुमचे डोळे उघडणारे सत्य सांगणार आहे. अत्यंत लक्ष देऊन ऐका. जगातला कोणताही माणूस फक्त 10 रुपयांचा चहा वाचवून किंवा स्वतःच्या इच्छा मारून आजवर करोडपती झालेला नाहीये. उलट ज्या लोकांनी हा कंजूशीचा आणि भीतीचा मार्ग निवडला, ते आयुष्यभर फक्त पैशांसाठी तडजोड करत राहिले. त्यांनी स्वतःला आणि स्वतःच्या कुटुंबाला त्रास दिला आणि त्यांनी जगण्याचा खरा आनंद कायमचा गमावून बसले. पण काय होईल जर आज मी तुम्हाला एक असा जादुई मार्ग दाखवला, जिथे तुम्हाला तुमची आवडती कॉफी रोज पिण्याची, तुमच्या आवडत्या गाड्या घेण्याची, जगात फिरण्याची आणि स्वतःच्या पैशांचा राजासारखा अफाट आनंद घेण्याची पूर्ण परवानगी असेल, आणि तरीही तुम्ही वयाच्या अवघ्या 40व्या वर्षी अत्यंत आरामात आर्थिक स्वातंत्र्य मिळवू शकाल? होय, हे 100% शक्य आहे. कारण श्रीमंत होण्यासाठी कंजूशीची नाही, तर एका अफाट मानसिकतेची आणि एका अचूक सिस्टीमची गरज असते. स्वागत आहे तुमचं माइंडफुल पेजेस मराठीमध्ये. आज आपण रामित सेठी या जगप्रसिद्ध आर्थिक सल्लागाराने आणि महान लेखकाने लिहिलेल्या आय विल टीच यू टू बी रिच या अफाट, क्रांतिकारी आणि जगभरातील लाखो तरुणांना खऱ्या अर्थाने श्रीमंत बनवणाऱ्या पुस्तकाचा एक अत्यंत सकारात्मक, सविस्तर आणि ऊर्जा देणारा मास्टर क्लास अनुभवणार आहोत. हे पुस्तक तुम्हाला कंजूशी करायला शिकवत नाही, तर हे पुस्तक तुम्हाला तुमच्या पैशांचे अत्यंत हुशारीने व्यवस्थापन करून श्रीमंत आणि सर्व सुखांनी भरलेले आयुष्य कसे जगायचे याचे जादुई आणि विज्ञाननिष्ठ रहस्य शिकवते. मित्रांनो, आज आपण पैशांबद्दलचा आपला जुना, रडका आणि सडलेला दृष्टिकोन मुळापासून बदलणार आहोत. त्यामुळे अत्यंत शांत मनाने, एका नव्या आशेने आणि पूर्ण विश्वासाने हा स्वतःला करोडपती बनवणारा प्रवास शेवटपर्यंत अनुभवा. या पुस्तकाची सुरुवात एका अत्यंत धाडसी आणि तुमच्या मनातील पैशांबद्दलचा अपराधीपणा कायमचा नष्ट करणाऱ्या पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या नियमानं होते. आणि तो नियम आहे जाणीवपूर्वक खर्च करण्याची कला. मित्रांनो, रामित सेठी अत्यंत स्पष्ट आणि आक्रमक शब्दात सांगतात की बचतीचा अर्थ कंजूशी असा अजिबात होत नाही. जर तुम्हाला कॉफी प्यायला आवडत असेल तर रोज 500 रुपयांची कॉफी प्या. जर तुम्हाला महागडे शूज घ्यायला आवडत असतील तर अत्यंत आनंदाने घ्या, त्यात कोणतीही चूक नाहीये. पण त्यासाठी तुम्हाला एका अत्यंत महत्त्वाच्या आणि कठोर नियमाचं पालन करावे लागेल. तो नियम असा आहे की ज्या गोष्टींवर तुमचे मनापासून प्रेम आहे, ज्या गोष्टी तुम्हाला खऱ्या अर्थानं आनंद देतात, तिथे अत्यंत आनंदानं आणि राजासारखा अफाट खर्च करा. पण ज्या गोष्टी तुम्हाला अजिबात आवडत नाहीत, ज्यांची तुम्हाला खरोखर गरज नाहीये आणि ज्या तुम्ही फक्त लोकांना दाखवण्यासाठी करत आहात, तिथे अत्यंत निर्दयीपणे आणि क्रूरपणे आपला खर्च कापून टाका. अनेक लोक आयुष्यात काय चूक करतात, ते फक्त समाजाला आणि शेजाऱ्यांना प्रभावित करण्यासाठी महागडे मोबाईल घेतात, नको असलेल्या सबस्क्रिप्शनचे हजारो रुपये दर महिन्याला भरतात आणि मग जेव्हा त्यांना स्वतःच्या कुटुंबासोबत एखाद्या चांगल्या ठिकाणी सुट्ट्या घालवायला जायचे असते,
किंवा स्वतःच्या आरोग्यासाठी खर्च करायचा असतो तेव्हा त्यांच्याकडे पैसे नसतात. तुम्हाला समाजात कुणालाही खोटा रुबाब दाखवण्याची गरज नाहीये. तुमचे पैसे तुम्हाला नक्की कुठे खर्च करायचे आहेत हे आधी शांत बसून ठरवा. जर तुम्हाला चांगले कपडे घालण्याची आवड असेल तर उत्तम दर्जाचे कपडे घ्या. पण मग बाहेर खाण्यावरचा किंवा अनावश्यक प्रवासावरचा खर्च एकदम शून्यावर आणा. जेव्हा तुम्ही स्वतःच्या आवडीनुसार जाणीवपूर्वक खर्च करता तेव्हा तुमच्या मनातील तो अपराधीपणा कायमचा नष्ट होतो. तुम्हाला पैशांचे ओझे वाटत नाही तर तुम्ही तुमच्या पैशांचा खऱ्या अर्थानं आनंद घेऊ शकता. श्रीमंत लोक बजेट बनवत नाहीत, ते जाणीवपूर्वक खर्च करतात. पुस्तकातील दुसरा आणि अत्यंत जादुई नियम आहे, तुमचे आर्थिक आयुष्य पूर्णपणे स्वयंचलित करा. आपण सर्वजण महिन्याच्या सुरुवातीला पगार आल्यावर एक अत्यंत खोटा विचार करतो. आपण म्हणतो की या महिन्यात मी सर्व खर्च भागवेन आणि महिन्याच्या शेवटी जे पैसे उरतील ते मी भविष्यासाठी गुंतवेन. पण मित्रांनो, अत्यंत प्रामाणिकपणे स्वतःला सांगा, महिन्याच्या शेवटी कधीही पैसे उरतात का? अजिबात नाही. हा मानवी मेंदूचा स्वभाव आहे. जेवढे पैसे बँक खात्यात दिसतात तेवढे आपण काहीही करून खर्च करून टाकतो आणि मग महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आपण पैशांसाठी ओढाताण करतो आणि स्वतःला शिव्या देतो की मी या महिन्यातही काहीच बचत केली नाही. या भयंकर आजारावर लेखक एका अत्यंत अफाट आणि विज्ञानावर आधारित प्रणालीचा वापर करायला सांगतात. ते म्हणतात की स्वतःच्या भावनांवर, स्वतःच्या आठवणीवर आणि स्वतःच्या इच्छाशक्तीवर अवलंबून राहणे आज आणि याच क्षणी थांबवा. मानवी इच्छाशक्ती अत्यंत कमकुवत असते. त्यामुळे तुमचे सर्व आर्थिक जीवन मशीनवर आणि सिस्टीमवर सोपवून द्या. आजकाल बँकांमध्ये अनेक उत्तम सुविधा आहेत. एक अत्यंत कडक नियम बनवा. महिन्याच्या 1 तारखेला जेव्हा तुमचा पगार तुमच्या बँक खात्यात जमा होतो तेव्हा दुसऱ्याच दिवशी त्यातील किमान 20% रक्कम आपोआप तुमच्या गुंतवणुकीच्या खात्यात गेली पाहिजे. तुम्हाला ती रक्कम स्वतःच्या हाताने गुंतवण्याची गरजच पडू नये. ती रक्कम तुम्हाला दिसलीच नाही पाहिजे. त्यानंतर तुमचे घराचे भाडे, लाईट बिल, फोनचे बिल आपोआप भरले गेले पाहिजे. आणि हे सर्व वजा झाल्यानंतर जी रक्कम तुमच्या खात्यात उरेल ती रक्कम खऱ्या अर्थाने तुमची आहे. ती रक्कम तुम्ही संपूर्ण महिनाभर अत्यंत आनंदाने, कोणत्याही भीतीशिवाय आणि कोणताही अपराधीपणा न बाळगता खर्च करू शकता. जेव्हा तुमची गुंतवणूक स्वयंचलित होते तेव्हा तुम्ही रात्री शांत झोपलेले असतानाही तुमचे पैसे तुमच्या भविष्यासाठी रात्रंदिवस काम करत असतात. तुम्हाला रोज शेअर मार्केट बघण्याची किंवा पैशांची चिंता करण्याची कोणतीही गरज उरत नाही. तिसरा आणि तुमच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा नियम म्हणजे बँक खात्यात पैसे साठवून ठेवणे. म्हणजे स्वतःचे पैसे स्वतःच्या हाताने जाळून टाकणे. आपल्या समाजात आणि आपल्या घरात लहानपणापासून एकच गोष्ट शिकवली जाते की पैसे सुरक्षित ठेवायचे असतील तर ते बँकेच्या बचत खात्यात किंवा फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवा. शेअर मार्केट म्हणजे जुगार आहे, तिथे जाऊ नका. पण मित्रांनो, रामीत सेठी एक अत्यंत क्रूर आणि जळजळीत वास्तव जगासमोर आणतात. ते म्हणतात की महागाई नावाचा एक अदृश्य आणि भयंकर राक्षस रोज तुमच्या पैशांची किंमत खाऊन टाकत असतो. जरा गणिताच्या भाषेत समजून घ्या. जर तुम्ही आज 1 लाख रुपये बचत खात्यात ठेवले आणि त्यावर बँक तुम्हाला वर्षाला 4% व्याज देत असेल, पण देशात महागाई 60% वाढत असेल, तर याचा सरळ आणि भयंकर अर्थ असा आहे की तुमचे पैसे वाढण्याऐवजी दरवर्षी 3% कमी होत आहेत. आज ज्या वस्तूची किंमत 100 रुपये आहे ती 10 वर्षांनी 200 रुपये होणार आहे. तुम्ही स्वतःचे पैसे सुरक्षित ठेवण्याच्या नादात ते खऱ्या अर्थाने कुजवून टाकत आहात. श्रीमंत लोक आपले पैसे कधीही बँकेत पडून राहू देत नाहीत. ते आपले पैसे कामगारांसारखे राबवतात. पैशांनी तुमच्यासाठी न थांबता नवीन पैसा कमवून आणला पाहिजे. यासाठी तुम्हाला योग्य ठिकाणी गुंतवणूक करणे अत्यंत आवश्यक आहे. गुंतवणूक करणे हा कोणताही जुगार नाहीये.
तर महागाईच्या राक्षसाला मारण्याचे आणि स्वतःचे भविष्य सुरक्षित करण्याचे. ते जगातील एकमेव हत्यार आहे. जो माणूस गुंतवणूक करत नाही तो माणूस मरेपर्यंत पैशांसाठी काम करत राहतो. चौथा आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने करोडपती बनवणारा नियम, शेअर मार्केटमधील खोट्या तज्ज्ञांचा नाद सोडा आणि अत्यंत साध्या गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करा. अनेक लोकांना वाटते की गुंतवणूक करण्यासाठी आपल्याला खूप हुशार असावे लागते. आपल्याला अर्थशास्त्राची पदवी लागते, रोज बातम्या बघाव्या लागतात किंवा एखाद्या महागड्या सल्लागाराची मदत घ्यावी लागते. पण हे जगातील सर्वात मोठे खोटे आहे, जे फायनान्शियल इंडस्ट्रीने आपल्याला मूर्ख बनवण्यासाठी आणि स्वतःचे कमिशन काढण्यासाठी पसरवले आहे. जे लोक स्वतःला मार्केटचे तज्ज्ञ समजतात आणि रोज शेअर मार्केटमध्ये खरेदी विक्री करतात, त्यांच्यापैकी 90% लोक दीर्घकाळात अत्यंत साध्या आणि सामान्य गुंतवणुकीपेक्षा खूप कमी परतावा मिळवतात. हे जगभरातील आकडेवारीने सिद्ध केले आहे. लेखक अत्यंत ठामपणे सांगतात की तुम्हाला या तज्ज्ञांची आणि त्यांच्या महागड्या सल्ल्यांची कोणतीही गरज नाहीये. त्याऐवजी तुमचे पैसे इंडेक्स फंडमध्ये अत्यंत शिस्तीने आणि दर महिन्याला स्वयंचलितपणे गुंतवा. इंडेक्स फंड म्हणजे देशातील सर्वात मोठ्या, सर्वात सुरक्षित आणि यशस्वी कंपन्यांचा एक गट. जेव्हा तुम्ही यात गुंतवणूक करता तेव्हा तुम्ही कोणत्याही एका कंपनीवर नाही, तर थेट देशाच्या अर्थव्यवस्थेवर पैसे लावत असता. जसा देश पुढे जाईल तसे तुमचे पैसे वाढत जातील. तुम्हाला रोज मार्केट पाहण्याची, रोज बातम्या ऐकण्याची कोणतीही गरज नाही. आणि यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट अत्यंत लक्ष देऊन ऐका. गुंतवणुकीत खरी ताकद पैशांची नसते, तर ती वेळेची असते. यालाच चक्रवाढ व्याजाची किंवा कंपाऊंडिंगची अफाट ताकद म्हणतात. अल्बर्ट आइन्स्टाईननं याला जगातील 8वे आश्चर्य म्हटले आहे. जर तुम्ही वयाच्या 20व्या किंवा 25व्या वर्षी महिन्याला फक्त 1000 रुपये गुंतवायला सुरुवात केली, तर वयाच्या 60व्या वर्षी ती रक्कम चक्रवाढ व्याजाच्या ताकदीने करोडोंच्या घरात पोचते. पण जर तुम्ही विचार केला की मी आत्ता तरुण आहे, मी मज्जा करतो, मी 40व्या वर्षी गुंतवणूक सुरू करेन, तर मित्रांनो, 40व्या वर्षी तुम्हाला महिन्याला 10,000 रुपये गुंतवूनही तेवढी मोठी रक्कम मिळणार नाही. वेळ डॉलर एकदा गेली की ती जगातील कोणतीही ताकद परत आणू शकत नाही. त्यामुळे योग्य वेळेची, योग्य माहितीची किंवा योग्य रकमेची वाट पाहणे आज आणि याच क्षणी थांबवा. तुमच्याकडे जास्त पैसे नसतील तर अगदी 500 किंवा 1000 रुपयांपासून का होईना, पण गुंतवणूक आजच सुरू करा. 5वा आणि तुमच्या आयुष्याची दिशा पूर्णपणे बदलणारा सर्वात मोठा नियम, छोट्या गोष्टींवर रडण्यापेक्षा मोठ्या विजयांवर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, आपण आपले संपूर्ण आयुष्य 10 रुपये कसे वाचवायचे, भाजीपाल्यात कशी घासाघीस करायची, ऑनलाईन खरेदी करताना 50 रुपयांचा कूपन कोड कसा शोधायचा आणि स्वस्त वस्तू कशा शोधायच्या, यातच वाया घालवतो. आपला संपूर्ण मेंदू आणि आपली अमूल्य ऊर्जा या छोट्या आणि फालतू गोष्टींमध्ये अडकून पडते. रामित सेठी अत्यंत आक्रमकपणे सांगतात की छोट्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणारा माणूस कधीही मोठा होऊ शकत नाही. 20 रुपये वाचवण्यापेक्षा तुमचे संपूर्ण लक्ष तुमचे उत्पन्न 10 पटींनी कसे वाढवता येईल यावर असले पाहिजे. यालाच ते मोठे विजय म्हणतात. हॉटेलचे बिल कसे वाचवायचे याचा विचार करण्यापेक्षा स्वतःची कौशल्ये कशी वाढवता येतील याचा विचार करा. नवीन गोष्टी शिका, नवीन तंत्रज्ञान शिका. ऑफिसमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे आणि स्मार्ट पद्धतीनं काम करा आणि स्वतःच्या कामाच्या जोरावर पगारवाढीची अत्यंत आत्मविश्वासानं मागणी करा. किंवा नोकरीसोबतच तुमच्या आवडीचा एखादा छोटा व्यवसाय सुरू करा. मित्रांनो, खर्चात कपात करण्याला एक मर्यादा असते. तुम्ही एक ठराविक रक्कमच वाचवू शकता, पण पैसे कमावण्याला या जगात कोणतीही मर्यादा नाहीये. तुम्ही अफाट आणि अमर्याद पैसा कमावू शकता. जेव्हा तुमचे उत्पन्न वाढते तेव्हा तुम्हाला खर्चात कपात करण्याची कोणतीही गरज पडत नाही. स्वतःवर पैसे खर्च करायला कधीही घाबरू नका. चांगली पुस्तके घ्या,
स्वतःला अपडेट करण्यासाठी नवीन कोर्स करा. स्वतःचे आरोग्य सुधारण्यासाठी चांगल्या जिममध्ये जा. तुम्ही स्वतः हेच तुमचे सर्वात मोठे आणि सर्वोत्तम गुंतवणूक आहात. तुमच्या मेंदूत आणि तुमच्या आरोग्यात टाकलेला 1 रुपया तुम्हाला भविष्यात 1,00,000 रुपये कमावून देतो. कंजूशी करून आणि भीती बाळगून गरिबीत जगण्यापेक्षा स्वतःची ताकद वाढवून अत्यंत श्रीमंत आणि सन्मानाचे आयुष्य जगायला शिका. मित्रांनो, आय विल टीच यू टू बी रिच हे केवळ एक पुस्तक नाहीये, तर हा तुमच्या डोक्यातून गरिबीचे, भीतीचे, कंजूशीचे आणि अपराधीपणाचे ते सर्व जुने आणि कुजलेले विचार कायमचे जारून खाक करणारा एक अत्यंत सुंदर, वास्तववादी आणि जादुई प्रवास आहे. या जगात कुणीही तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या पैशांचा आणि स्वतःच्या अफाट क्षमतेचा तिरस्कार करत नाही. परिस्थितीला दोष देणे, महागाईवर रडत बसणे आणि स्वतःच्या इच्छा मारून लाचार आयुष्य जगणे आज आणि याच क्षणी कायमचे थांबवा. तुमची ती गरिबीची मानसिकता आजच फाडून फेकून द्या. तुमच्या अंगात या जगाचा इतिहास बदलण्याची आणि स्वतःचे तसेच स्वतःच्या कुटुंबाचे एक अत्यंत सुंदर, ऐश्वर्य संपन्न आणि पैशांनी भरलेले भविष्य निर्माण करण्याची अफाट ताकद आहे. तुमचा जन्म या पृथ्वीवर केवळ कर्जाचे हप्ते भरण्यासाठी आणि रात्रंदिवस आर्थिक तणावात जगण्यासाठी झालेला नाहीये, तर तुमचा जन्म या जगात एक अत्यंत आनंदी, खऱ्या अर्थाने स्वतंत्र आणि स्वतःच्या मर्जीने मोठे आयुष्य जगण्यासाठी झालेला आहे. फक्त 1 पाऊल पुढे टाका. स्वतःच्या आर्थिक जीवनाचे स्टेअरिंग अत्यंत आत्मविश्वासाने स्वतःच्या हातात घ्या आणि बघा, हे संपूर्ण जग आणि या जगाची सर्व अफाट संपत्ती तुमच्या स्वागतासाठी दोन्ही हात पसरून उभी आहे. मित्रांनो, स्वतःच्या क्षमतेवर आणि स्वतःच्या श्रीमंत होण्याच्या अधिकारावर आजपासून 100% विश्वास ठेवायला सुरुवात करा. या संपूर्ण मास्टर क्लासमधील कोणता नियम तुम्हाला सर्वात जास्त आवडला, तुमच्या हृदयाला भिडला आणि तुम्ही आजपासून कोणती नवीन आर्थिक सवय सुरू करणार आहात हे मला खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. जर या व्हिडिओने तुमच्या मनातील पैशांबद्दलच्या आणि बचतीबद्दलच्या खोट्या शंका दूर करून तुम्हाला एक नवी उमेद, नवी दिशा आणि एक अफाट सकारात्मक ऊर्जा दिली असेल, तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा. जे लोक स्वतःच्या आयुष्यात खूप मेहनत करत आहेत, पण पैशांच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे आणि कंजूशीच्या मानसिकतेमुळे दुःखी आहेत, अशा तुमच्या जवळच्या प्रत्येकासोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. त्यांचाही दृष्टिकोन बदलण्यास आणि त्यांना खऱ्या अर्थाने आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देण्यास मदत करा. अशाच अत्यंत प्रेरणादायी, सकारात्मक आणि तुम्हाला आतून शक्तिशाली बनवणाऱ्या व्हिडिओसाठी माइंडफुल पेजेस मराठीला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. स्वतःचे आयुष्य खऱ्या अर्थाने आणि पूर्ण आत्मविश्वासाने जगायला सुरुवात करा. तुमचे विचार सरळ ठेवा, पैशांचा आदर करा, गुंतवणूक सुरू करा आणि कृती अफाट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका भन्नाट आणि सकारात्मक विचारासोबत. स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची खूप काळजी घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.